की जोपर्यंत निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार कोण, महाविकास आघाडीचा उमेदवार कोण, हे जोपर्यंत फायनल होत नाही तोपर्यंत आज तरी मला हे बोलणं योग्य वाटत नाही। मगाशी गणेश भाऊंनी देखील उल्लेख केला की माजी मंत्री बाळाभाऊंनी देखील त्यांची भूमिका, त्यांच्या पक्षाची भूमिका स्पष्ट केली। मी देखील त्यांच्या भूमिकेचं स्वागत करतो। शेवटी आम्हाला एक एक मतदारसंघ महत्त्वाचा आहे। उद्या त्यांना देखील तालुक्याच्या बाहेर जाऊन प्रचार करायचा आहे। मला देखील जर पक्षाने जबाबदारी दिली तर इतर तालुक्यात जाऊन आम्हाला देखील प्रचार करणं हे स्वाभाविक आहे। एक एक सीट निवडून येणं, एक एक विधिमंडळामध्ये महायुतीचा आमदार जाणं आणि राज्यामध्ये महायुतीचा मुख्यमंत्री बसवणं ही सर्वच कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे आणि आम्ही सर्वजण ती स्वीकारून ताकदीने उभं राहू।